समृद्धीचा जरा शिक्षण हाच मार्ग खरा. मी गिराम सर, विद्यार्थी आणि पालकांच्या खास आग्रहास्तव एक खास ऑफर घेऊन आलो गिराम कोचिंग क्लासेस मध्ये. एकल पालक व अपंग विद्यार्थ्यांसाठी शालेय क्लासेससाठी 50% फीस मध्ये डिस्काउंट. त्याचबरोबर जे विद्यार्थी 20 जूनच्या अगोदर ऍडमिशन करतील अशा सर्व विद्यार्थ्यांना फीस मध्ये 10% कन्सेशन देण्यात येईल. आमच्या गिराम कोचिंग क्लासेस मध्ये वर्ग 1 ते 7वी सर्व विषय शिकवले जातात. त्यानंतर 8वी ते 10वी गणित, विज्ञान आणि इंग्रजी, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शालेय, त्यामध्ये 5वी नवोदय असो, 4थी आणि 7वी स्कॉलरशिप, 8वी NMS अशा प्रकारचे आमच्याकडे वर्ग होतात. आमचा पत्ता आदर्श नगर बस स्टॉपच्या पाठीमागे मारुती मंदिराच्या बाजूला, सेलू. धन्यवाद विद्यार्थ्यांना.